तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। म्युझिक स्वतःची तुलना कधी कोणाशी केली नाही आणि करणार पण नाही. जे काय आहे ते वैयक्तिक. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहे आपला यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ तो पुन्हा एकदा आपण ॲटिट्यूड टेस्ट एडिटिंगवरती केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की आपल्या चॅनलवरती एक सिरीज सुरू आहे ॲटिट्यूड टेस्ट एडिटिंगची. तर त्या सिरीजमधला मित्रांनो जो आजचा व्हिडिओ तो आपण पार्ट 5चा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. असा जर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेपमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ जो तुम्ही अलर्ट मोशन ॲपमधून कसा बनवू शकता, ते पण एकदम सिम्पल स्टेपमध्ये. तर त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तो तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. त्याआधी तुम्ही आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की आपण मटेरियलला कुठल्याच प्रकारे पासवर्ड देत नसतो, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर टेटस रीडिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो. त्याआधी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. चलिए शुरू करते हैं. मित्रांनो, असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला एका ॲपची आवश्यकता लागणार आहे. ते ॲप आहे अलाइट मोशन. मी जे यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जन. प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही. हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर मी तिथे एक मेसेज पिन केलेला आहे. त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला अलर्ट मोशनची मोड एपीके डाउनलोड लिंक मिळून जाणार. आणि मी तिथे सर्व ॲपचे मोड एपीके दिलेले आहेत, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. तर आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिले आहेत. एक आहे ॲटिट्यूड बिटमार्क प्रोजेक्ट आणि एक आहे ॲटिट्यूड शेकीबॅक प्रोजेक्ट. हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला XML फाईल इनपुट करता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, ऑडिओवरती जायचं आणि मित्रांनो, मी तुम्हाला ॲटिट्यूडचा ऑडिओ दिलेला आहे. तो ॲटिट्यूडचा ऑडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा. ॲटिट्यूडचा ऑडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे खाली एक लेअर आहे. आता आलाचा आता नक्की सबस्क्राईब करा. तर सिम्पली या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि यातून डिलीट करून टाकायचं आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या स्टार्टला येण्याचं पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. मित्रांनो, आपल्या मटेरियलसोबत मी तुम्हाला एक इमेज दिलेली आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारची एक इमेज असणार आहे. तर ते सिम्पली ते ॲड करून घ्यायची आहे. इमेज ॲड झाल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. हे इमेज ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ॲरोच्या साहाय्याने तुम्हाला 5.46च्या बिटपर्यंत येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जे आपली इमेज आहे ते 5.46च्या बिटपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या स्टार्टला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यूअल करायचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला काही डायलॉग टेक्स्ट दिलेले आहेत. ते डायलॉग टेक्स्ट सिम्पली इथे स्टेप बाय स्टेप ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता आपण जे डायलॉग टेक्स्ट इथे ॲड करून घेऊया. डायलॉग टेक्स्ट ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि याला एकदम सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. सेंटरला सेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 4 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ही जी लाईन आहे ही लाईन तुम्हाला -0.5मध्ये इथं करून घ्यायची आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा या ऑप्शनच्या साहाय्याने 1 बीटपर्यंत येऊन जायचं आहे. 1 बीटपर्यंत पुन्हा लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शन साहाय्याने एक्स्ट्रा पार्टीतून कट करून टाकायचं आहे. तर अशाच प्रकारे इथे तुम्हाला सर्व डायलॉग ॲड करायचे आहे. तर मी सर्व डायलॉग इथे ॲड करून घेतो. तर मित्रांनो, बघू शकता आपण इथे सर्व टेक्स्ट PNG ते ॲड केलेलं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 5.46च्या बिटपर्यंत येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला डेमोसाठी एक इमेज इथे ॲड करून दाखवतो. तुम्ही इथं कोणती पण इमेज यूज करू शकता. तर सिम्पली मी ते डेमोसाठी इथे इमेज ॲड करतो. इमेज ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि या इमेजला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा इमेजवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जे आपली इमेज आहे ते पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो 5.46चा बीट होता याच्यावरती येऊन जायचा आहे. याच्यावरती आल्यानंतर पुन्हा ॲरोच्या साहाय्याने 1 बीटपर्यंत येऊन जायचं आहे. 1 बीटपर्यंत आल्यानंतर पुन्हा इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शन साहाय्याने याचे पार्ट करून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो जिथे जिथे बीट आहेत तिथे तुम्हाला इमेजच्या काय अशा प्रकारे इथं पार्ट करून घ्यायचे आहे.
तर बघू शकता मी या इमेजचे काही अशा प्रकारे इथं पार्ट करून घेतो. तुम्ही पण या सर्व पार्ट पूर्ण व्हिडिओपर्यंत करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो आपण या सर्व इमेजेसचे काही अशा प्रकारे इथं पार्ट केलेले आहेत. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो 5.46चा बिट होता याच्यावरती येऊन जायचा आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. व्ह्यू ऑल करायचा आहे. आपल्या मटेरियलसोबत मी काही अशा प्रकारचा एक ग्रीन स्क्रीनचा तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे. हा व्हिडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचा आहे. ॲड इफेक्टवरती क्लिक करायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारचा एक इफेक्ट बघायला मिळेल. क्रोमा की नावाने एक इफेक्ट आहे. तुम्ही इथे सर्च पण करू शकता. तर बघू शकता मी इथे तुम्हाला सर्च करून दाखवून देतो. तर बघू शकता मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला इथं घेऊन घ्यायचा आहे. इफेक्ट घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली स्टार्टेड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. स्टार्टेड सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. जर तुम्हाला इथे सिम्पली इथे क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इथं वाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं वाळून घेतोय. तर बघू शकता मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 0.41 पर्यंत तुम्हाला इथं सेट करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपरेटवरती क्लिक करायचं आहे आणि सगळ्यात खाली जो मार्क्सचा ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि सिम्पल याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला इफेक्ट इथं लागलेला आहे. एवढं झाल्यानंतर ऑप्शन्स आहे ना तुम्हाला 10.3 सेकंडपर्यंत येऊन जायचं. इथे आल्यानंतर पुन्हा या ग्रीन स्क्रीनच्या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जो याचा एक्स्ट्रा पार्ट तिथून कट होऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो जो 10.3 सेकंडचा जो बीट होता याच्यावरती येऊन जायचा. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती जायचा, व्ह्यू ऑल करायचा आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला मटेरियलसोबत एक शॅडो इफेक्ट दिलेले आहे. ते शॅडो इफेक्ट सिम्पली ते घेऊन घ्यायचे आहे. शॅडो इफेक्ट आल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जे आपली शॅडो इफेक्ट ते पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो 10.3चा बीट होता याच्यावरती येऊन जायचं आहे. याच्यावरती आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल करायचं आहे. बघू शकता काय अशा प्रकारची एक टेक्स्ट पेन जी आहे सिम्पली ते ॲड करून घ्यायची आहे. टेक्स्ट पेन जिथे ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि काही अशा प्रकारे याला खाली इथे सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता याला एकदम खाली सेट करून घेऊया. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या टेक्स्ट पेनला पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला एक शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे. तर सिम्पली त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एंडमध्ये येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो ही जी इमेज आहे तुम्हाला इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे आपण डायलॉग टेक्स्ट ॲड केले या डायलॉग टेक्स्टला इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं. आपण जितके डायलॉग टेक्स्ट इथे ॲड केले त्या इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं आहे. तर मी या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून देतो. तर मित्रांनो बघू शकता मी सर्व डायलॉग टेक्स्टला इफेक्ट इथं पेस्ट केलेला आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता ही जी इमेज आहे तुम्हाला या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा जो आपला चालू बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 10.3च्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो एक इमेजला शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला दुसरी इमेज सोडून द्यायची आहे आणि पुन्हा जो तिसरी इमेज असेल त्या तिसऱ्या इमेजला पुन्हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि पुन्हा जे चौथी इमेज आहे ते सोडून द्यायचे आहे आणि पुन्हा जो 5वी इमेज आहे त्या 5वी इमेजला शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला जे लहान लहान इमेजेस आहेत त्या लहान लहान इमेजमध्ये असं करायचं आहे. एक इमेजला शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि एक इमेज सोडून द्यायची आहे. तर बघू शकता ही जी मोठी इमेज आहे या मोठ्या इमेजला तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करायचं नाही आहे. तर एवढं झाल्यानंतर बघू शकता ही जी इथे आहे तर इथे पण काही अशा प्रकारे इथे एका इमेजला शेक इफेक्ट पेस्ट करायचं आहे आणि एक इमेज सोडून द्यायची आहे. तर बघू शकता इथे पण असंच करायचं आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पूर्ण व्हिडिओपर्यंत करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो आपण सर्व इमेजेसला इफेक्ट इथं पेस्ट केलेला आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो 2 नंबरची इमेज आहे या इमेजचा शेक इफेक्ट सिम्पली इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे आपण राहिलेल्या इमेजेस होत्या आता मित्रांनो आपण इथे एक इमेज सोडलेली होती त्या एक इमेजला हा शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचा आहे. तर मित्रांनो आपण जे इमेज आता इथं राहिलेली होती त्याच इमेजला तुम्हाला शेक इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे. जे मोठ्या मोठ्या इमेजेस आहेत त्या मोठ्या मोठ्या इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट इथं पेस्ट करायचा नाही आहे. त्या इमेजेसला तुम्हाला दुसरा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी या सर्व इमेजेसला जे राहिलेल्या इमेजेस आहेत त्या राहिलेल्या इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. तर मित्रांनो आपण जे राहिलेल्या इमेजेस होता त्या राहिलेल्या इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे 3 नंबरची इमेज आहे या इमेजचा शेक इफेक्ट सिम्पली इथे कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे.
बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो 10.3 सेकंदाच्या नंतरच्या ज्या मोठ्या इमेजेस आहेत या मोठ्या इमेजेसला तुम्हाला शेकीफेकी तर पेस्ट करायचं आहे. तर बघू शकता ही जी मोठी इमेज आहे या मोठ्या इमेजला शेकीफेकी तर पेस्ट करून द्यायचं आहे. 10.3 नंतरच्या ज्या मोठ्या इमेजेस असतील त्या इमेजेसला तुम्हाला शेकीफेकी तर पेस्ट करायचं आहे. तर मी या सर्व इमेजेसला शेकीफेकी तर पेस्ट करून देतो. एवढं झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा जो आपला 10.3 सेकंदाचा व्हिडिओ होता याच्यावरती येऊन जायचा आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवरती जायचं, व्ह्यूअर करायचा आहे. आणि मित्रांनो मी मटेरियलसोबत एक तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा एक व्हिडिओ दिलेला आहे. तो ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ सिम्पली ते ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारे हा व्हिडिओ असणार आहे. तर हा सिम्पली ते ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड झाल्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑफसेटवरती क्लिक करायचं आहे. लाईटवरती जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं आहे. जिथे तुमचा व्हिडिओ एंड होतो तिथे येऊन जायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एंड होत आहे. इथे आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे जेणेकरून ज्या लेअरचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट होऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो खरंच खूप जबरदस्त झालेला होता. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असला सिम्पल तुम्हाला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.